टाइम विथ रूपामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत गणपती. आता स्पेशल म्हणून मोदक दाखवतीये मी, गणपतीचे फेवरेट. तर आपण मोदकासाठी आता तळणीचे मोदक बघतोय, तळून घेणार आहोत आपण, डीप फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी खोबरं खवणून घेतलेलं आहे आणि हे अर्धी वाटी गूळ आहे. आता आपण सारण नंतर बघणार आहोत. पहिलं मी पीठ मळून ठेवते, कारण पीठ मुरायला लागतं. त्याला 20 ते 20 मिनटं ते अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर पहिलं पीठ मळून घेऊया. मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता गव्हाच्या पिठामध्ये मी 2 चमचे माझ्याकडचं साजूक तूप टाकतीये. आणि मीठ टाकायचं चवीनुसार, अगदी थोडंच, म्हणजे जास्त नाही. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते मीडियम, म्हणजे जसं चपात्यांना पोळ्यांना आपण मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट असं मळून घ्यायचंय. तर मी हे पीठ मळून घेतेय. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. पीठ आता मळून झालेलं आहे, हे बघा थोडंसं घट्ट आहे. आता मी हे डब्यामध्ये ठेवतीये, तरी अर्धा तास तरी ठेवावं, चांगलं मुरलं तर आपल्या मोदक जे आहे ते चांगले बनतील. आता आपण सारणाची तयारी करून घेऊया आणि हे आपण झाकून ठेवूया. एक पॅन गरम करून घेतलाय, त्याच्यामध्ये मी अगदी नावाला अर्धा चमचा फक्त तूप टाकलाय. आता आपण त्याच्यामध्ये थोडी खसखस टाकणार आहोत. खसखस भाजून घ्यायची, 1-2 मिनिटं फक्त फ्राय करायचं तिला. ह्याच्यामध्ये गूळ टाकतीये मी, अर्धी वाटी गूळ घेतलाय. अर्धी वाटी गूळ गरम करतानाच मी त्याच्यामध्ये 1 वाटी जे खोबरं आपण खवणून घेतलं होतं ते ऍड केलेलं आहे. आणि आता मी हलवत राहणार आहे जोपर्यंत गूळ चांगला वितळत नाही आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते. तर मी हे सारण बनवून घेते. आता आपलं हे सारण तयार झालंय, मी गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये मी विलायचीची 1 चमचा पूड टाकते आणि हे 1 चमचा काजू आहेत थोडेसे बारीक केलेले, ते मी टाकतीये. तुम्ही जसं तुम्हाला हवं आहे तसे ड्रायफ्रूट्स तुम्ही थोडेसे ॲड करू शकता, जास्त टाकू नये, अगदी नावाला. आता आपलं हे सारण तयार झालं, आता मी हे थंड करायला ठेवून देते. तो लाटून घ्यायचा आपल्याला एकसारखा. अगदी जरूर असेल तर कणभर पिठी लावा, नाहीतर गरज नसते. आता याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये सारण भरणार आहे, 2 चमचे सारण. हे असं थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला प्रेस करायचंय. ह्याला एकत्र आणायचं. मोदक करते. आता हा आपला बघा छानसा मोदक तयार आहे. हे असं प्रेस करून घ्यायचं थोडस गोल आकार. आणि हे जर तुम्हाला जास्त वाटत असेल पिठी वरची तर ती काढून टाकायची आणि ह्याला थोडस असं आकार द्यायचा. असे खूप छान मोदक तयार होतात, तर तुम्ही नक्की करून पहा. आता आपल्याला हे तेलात फ्राय करायचे. हे मोदक आता आपले तयार झाले, तर मी हे आता तळून घेणार आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा, फुल नाही ठेवायचा. आता हळू अलगद मोदक त्याच्यामध्ये सोडायचं आहे, काळजी घ्यायची कारण तेल उडू नये.
आता फ्राय झाला आहे हा, याला थोडासा तळ करते म्हणजे जे वरचं आहे ते पण आपलं तळलं जाईल. हे बघा आता सगळ्या साईडने आपण हे तळून घेतलेत. आता मी याला बाहेर काढतीये. आपले तांदळीचे मोदक तयार झालेत. तर तुम्ही माझा चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. थँक्यू, थँक्यू सो मच. गणपती बाप्पा मोरया.